हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. मी यज्ञात आनंद गुरव तुमचं माझ्या यज्ञा ई लर्निंग या चॅनलवर स्वागत करते. मुलांनो, आज आपण आपला जो फर्स्ट चॅप्टर आहे सिविक्सचा, म्हणजे 7th स्टँडर्डचं जे सिविक्स आहे, नागरिकशास्त्र आहे, त्याचा पहिला जो चॅप्टर आहे इंट्रोडक्शन टू अवर कॉन्स्टिट्यूशन, हा चॅप्टर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कवर करणार आहोत. त्याआधी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तुमच्या काही क्वेरीज असतील तर त्याही आमच्यापर्यंत कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या आजच्या फर्स्ट चॅप्टरला, सिविक्सचा इंट्रोडक्शन टू अवर कॉन्स्टिट्यूशन्स. कॉन्स्टिट्यूशन्स म्हणजेच आपलं संविधान. ठीक आहे. आणि इंट्रोडक्शन टू अवर कॉन्स्टिट्यूशन्स म्हणजे आपल्या संविधानाची ओळख. लेट्स रिवाइज अ फ्यू थिंग्स. आता काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण रिवाइज करूया. इन द सिविक्स टेक्स्टबुक ऑफ the previous classes, we saw many reasons why rules are necessary in our lives. We follow norms and rules in order that the activities in the family, our school, our village or city are carried out smoothly. There are no rules in a family. However, there are norms about the behavior of members in a family. There are rules in a school regarding admission, uniform, and studies. Different competitions also have their own rules. The administration of our village or city is also carried out in accordance with rules. Similarly, the administration of our country is carried out through a system of rules. The rules regarding family, school, village, or city are limited in nature, but the rules or provisions about the administration of a country are much wider in scope. आता या पहिल्या पॅसेजमध्ये त्यांनी काय आपल्याला सांगितलंय की आपण लास्ट इयरमध्ये म्हणजे 6th स्टँडर्डमध्ये नागरिकशास्त्राचं जे पुस्तक होतं त्या पुस्तकात तुम्ही आपण नियमांच्या आवश्यकतेविषयी बरेचसे मुद्दे जे आहेत ते आपण त्याच्यात समजून घेतले. राईट. कुटुंब आहे, शाळा आहे, गाव आहे किंवा शहर आहे, तर त्यांचे जे व्यवहार सुरळीत चालतात हे सुद्धा आपण पाहिलं. त्याच्याबद्दलचे नियम पाहिले. कुटुंबात नियम नसतात, पण प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी कसं वागावं याविषयी काही संकेत तर नक्कीच असतात. आणि शाळेत तुम्ही जेव्हा ॲडमिशन घ्यायला जाता त्यावेळेस गणवेश किंवा अभ्यास याविषयी नियम असतात. बरोबर. विविध स्पर्धांचे सुद्धा नियम असतात. आपल्या गावचा, शहराचा कारभार जो आहे तो सुद्धा काही नियमांनुसारच चालतो. त्याचप्रमाणे आपल्या देशाचा कारभार सुद्धा नियमांनुसारच चालतो. कुटुंब झाली, शाळा झालं, त्याच्यानंतर गाव झालं, शहरं झाली, हे या सगळ्या मध्ये असणारे नियम जे आहेत ते कसे असतात, ते मर्यादित स्वरूपाचे असतात, ते लिमिटेड असतात. पण देशाचा कारभार सांभाळण्यासाठी जे काही नियम असतात किंवा ज्या काही तरतुदी असतात त्या कशा असतात, त्या वायडर असतात, त्या व्यापक असतात. ओके. डू यू विश टू आस्क द क्वेश्चन्स दॅट पझल समीर अँड वंदना? आता समीर आणि वंदना यांना काही प्रश्न पडले, ते तुम्हाला विचारायचे वाटतात का? बघा. Where can we find all the rules according to which the administration of the country is carried out? म्हणजे देशाचा कारभार ज्या नियमांनुसार किंवा ज्या तरतुदीनुसार चालतो ते नियम, ते रूल्स जे आहेत ते कुठे असतात? Who makes those rules? आणि हे रूल्स कोण बनवतं, कोण तयार करतं? इज इट बाइंडिंग ऑन अस टू फॉलो देम? आणि आपल्याला हे कंपल्सरी आहे का, किंवा आपल्याला हे बंधनकारक आहे का रूल्स पाळणं? ओके. सी वेदर यू फाइंड द आन्सर्स टू दिस क्वेश्चन्स इन द फॉलोविंग टेक्स्ट. आता खाली आपल्याला याच्यानंतर जे काही दिलं आहे त्यात बघा तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं सापडत आहेत का. ठीक आहे. आता फर्स्ट बघा, द मिनिंग ऑफ कॉन्स्टिट्यूशन्स. आता कॉन्स्टिट्यूशन्स म्हणजेच मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं संविधान. ठीक आहे. आता या संविधानाचा अर्थ काय आहे हे संविधान. ठीक आहे.
The book in which all the provisions regarding the administration of the country are mentioned together in a systematic way is called constitutions. Constitutions म्हणजे काय, तर देशाचा कारभार सांभाळण्यासाठी किंवा देशाचा कारभाराविषयी काही तरतुदी, काही नियम हे एकत्रितपणे आणि व्यवस्थित एका ग्रंथात नमूद केलेले आहे आणि त्या ग्रंथाला आपण संविधान असं म्हणतो. ठीक आहे. दिस मेक्स द कॉन्स्टिट्यूशन अ रिटन डॉक्युमेंट ऑफ द प्रोव्हिजन रिलेटेड टू द ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ द कंट्री. आणि याचाच अर्थ काय, तर संविधान म्हणजे काय, तर देशाचा राज्य कारभारासंबंधी नियम जे आहेत किंवा तरतुदी जे आहेत ते लिखित एका स्वरूपात लिहिलेले आहेत आणि म्हणून त्या ग्रंथाला आपण कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतो. गव्हर्नमेंट इज एस्टॅब्लिश्ड बाय द रिप्रेझेंटेटिव्ह इलेक्टेड बाय दी पीपल. जनतेकडून निवडून आलेल्या प्रतिनिधींमधून शासन किंवा सरकार जे आहे ते स्थापन केलं जातं. It is bound to carry out the administration of the country as per the provisions of the कॉन्स्टिट्यूशन. आणि संविधानातील तरतुदीनुसारच राज्याचा कारभार जो आहे तो करण्याचे त्या शासनावर बंधन असते. म्हणजे जे काही सरकार स्थापन होतं त्याच्यावर हे बंधन असतं की त्याने या संविधानातील ज्या काही तरतुदी असतील, जे काही नियम असतील त्याप्रमाणेच राज्यकारभार जो आहे तो चालवायचा आहे. The rules and provisions in the constitution are the basic or fundamental law of the land. While making laws, the government is bound to follow the constitution. If it does not do so, then the judiciary can declare those laws null and void or unconstitutional. संविधानात तरतूद किंवा त्यात नमूद केलेले जे नियम आहेत, कायदा आहे तो मूलभूत असतो आणि संविधानात विसंगत ठरतील असे कायदे शासनाला करता येत नाही. विसंगत म्हणजेच त्याच्याशी मिळते जुळते. ठीक आहे. असे केल्यास ते कायदे न्यायमंडळ रद्द करू शकतं किंवा रद्द ठरवू शकतं. ठीक आहे. देन प्रोव्हिजन्स इन द कॉन्स्टिट्यूशन. आता संविधानातील तरतुदी किंवा नियम्स, प्रोव्हिजन्स. The provisions in the constitution are about different things. Example, citizenship, the rights of citizen, the relationship between citizens and the state, subjects of laws to be made by the governments, elections, restrictions on government, jurisdiction of the state, etc. आता संविधानातील तरतुदी ज्या आहेत त्या अनेक विषयांवर आहे. जसं नागरिकत्व आहे किंवा नागरिकांचे हक्क आहे, नागरिक आणि शासन संस्था यांच्यातील संबंध आहेत किंवा शासनाने जे करायचे कायदे आहेत त्यांचे विषय किंवा निवडणुका, शासनावरील काही मर्यादा, राज्याचे अधिकार क्षेत्र काय आहेत, तर या सगळ्या गोष्टींवर प्रोव्हिजन्स जे आहेत ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये तुम्हाला मिळतील. Almost all countries have accepted the principle of governance according to a constitution. Yet the nature of the constitutions of different countries is different. There are differences of history, social structures, culture, traditions, etc. between the countries. Similarly, their needs and objectives also might be different. Each country tries to create a constitution that is not only suited to its needs and objectives but also is in tune with its distinct nature. आता संविधानानुसार राज्यकारभार करण्याचे तत्त्व जे आहे ते बहुतेक सर्वच देशांनी स्वीकारलेले आहे आणि असे असले तरी प्रत्येक देशाच्या संविधानाचे स्वरूप जे आहे ते वेगवेगळं असतं. इतिहास, समाजरचना, संस्कृती किंवा परंपरा झाली तर या सगळ्या बाबतीत देशादेशांमध्ये विभिन्नता जी आहे, डायव्हर्सिटी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे राष्ट्राच्या गरजा ज्या आहेत, उद्दिष्टे जी आहेत ती सुद्धा वेगवेगळी असू शकतात आणि त्यालाच अनुरूप असे संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न ते राष्ट्र जे आहे ते करतं. Then let's find out.
आता बघा काय सांगितलं आहे, फाइंड आउट सम इन्फॉर्मेशन अबाउट द कॉन्स्टिट्यूशन ऑफ एनी वन कंट्री ऑफ युअर चॉईस विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉईंट्स. आता काही पॉईंट्स तुम्हाला इथे दिलेत, तर त्याच्यानुसार तुम्हाला थोडीशी माहिती जी आहे ती मिळवायची. बघा, नेम ऑफ दी कंट्री, देशाचं नाव, इयर ऑफ दी मेकिंग ऑफ दी कॉन्स्टिट्यूशन, म्हणजे कोणत्या वर्षी त्या कॉन्स्टिट्यूशनची स्थापना झाली, निर्मिती झाली. टू फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन, कोणतेही 2 वैशिष्ट्य त्या संविधानाचे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, डू यू नो the administration of countries like America, that is USA, and England is carried out as per their respective constitutions, but these two constitutions are different. म्हणजे अमेरिका, इंग्लंड या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार चालतो, पण दोन्ही संविधानांमध्ये फरक आहे. The American Constitution came into force in 1789. It is a written constitution and has only 7 articles. Even after 225 years, the American government follow the same constitution. American constitution जे आहे, अमेरिकन संविधान जे आहे, ते कधी अंमलात आणण्यात आलं, तर 1789 अंमलात आणण्यात आलं. ते रिटन कॉन्स्टिट्यूशन आहे आणि त्यात फक्त 7 अशी कलमं आहेत, 7 कलमांचा समावेश आहे. जरी आज 225पेक्षा जास्त काळ, 225 वर्षांपेक्षा जास्त काळ जास्त काळ जो आहे तो गेला आहे, आणि तरीसुद्धा त्यांच्या संविधानात अजूनही 7 कलमं जी आहेत ती आहेत. Then England has a long history of several centuries. The rules of running the country here are found in the form of conventions, norms, and traditions. Yet there are followed meticulously. The Magna Carta of 1215 marks the beginning of the development of the English Constitution. Even though there are certain written rules, the England Constitution is considered to be primarily unwritten. इंग्लंड हा जो देश आहे, इंग्लंड देशाला अनेक शतकांचा इतिहास आहे. राज्यकारभाराविषयीचे नियम जे आहेत ते या देशात संकेत, रूढी, परंपरेच्या स्वरूपात आढळतात. तरी पण त्याचे काटेकोरपणे पालन केले जाते. 1215 साली झालेल्या मॅग्ना कार्टा हा जो करार होता, त्या करारापासून इंग्लंडचे संविधान विकसित होत गेले. काही लिखित नियमांचा समावेश असला तरी इंग्लंडचे संविधान जे आहे ते प्रामुख्याने अलिखितच आहे, म्हणजे अनरिटनच आहे. नेसेसिटी ऑफ अ कॉन्स्टिट्यूशन. आता या कॉन्स्टिट्यूशनची गरज माणसाला काय? ठीक आहे. There are several advantages of governing a country with the help of rules or provisions included in a constitution. संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार किंवा नियमांनुसार राज्यकारभार करण्याचे अनेक फायदे असतात. Government has to function within a set of rules. This reduces the possibility of the misuse of the power and authority they have been given. पहिलंच आपल्याला काय सांगितलं, तर शासनाला नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार जो आहे तो करावा लागतो, आणि त्यामुळे त्यांना मिळालेले जे अधिकार असतात किंवा सत्ता जी आहे तिचा दुरुपयोग होण्याची शक्यता कमी असते. A constitution includes the rights and freedom of the citizens. Government cannot take away these rights. Therefore, people's rights and freedoms are safeguarded. संविधानात नागरिकांचे हक्क आणि त्यांच्या स्वतंत्रतेचा उल्लेख जो आहे तो असतो. शासनाला ते हक्क हिरावून घेता येत नाहीत, आणि म्हणून नागरिकांचे हक्क आणि स्वातंत्र्य हे सुरक्षित राहते. त्याच्यानंतर रनिंग अ कंट्री ॲज पर द प्रोव्हिजन्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन इज द सेम ॲज एस्टॅब्लिशिंग द रूल ऑफ लॉ. देन देर इज नो स्कोप फॉर द मिसयूज ऑफ पॉवर और हाय हँडेड ॲडमिनिस्ट्रेशन. म्हणजे संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करणे म्हणजेच कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्यासारखे आहे, आणि कारण त्यात सत्तेचा गैरवापराला किंवा मनमानी करणाऱ्याला, मनमानी कारभाराला वाव नसतो.
The next बघा, if a country is run as per as the constitution, the faith that the common people have in the government increase. They then become keen on participating in the activities of the government. Democracy is strengthened due to the increased participation of the पीपल. संविधानानुसार राज्यकारभार होत असल्याचे पाहून सामान्य माणूस जो आहे त्या सामान्य माणसांचा शासनावर विश्वास पडतो आणि त्यातूनच सहभागाला सुद्धा उत्सुकता होते. सामान्य माणसाच्या वाढत्या सहभागामुळे लोकशाही जी आहे ती अधिक मजबूत होते. त्याच्यानंतर बघा, कॉन्स्टिट्यूशन present some political ideas before the country. The nation is also bound to act in that direction. It creates an atmospheric conducive to attain world peace and security and and preservation of human rights. ओके, म्हणजे संविधान त्या देशासमोर काही राजकीय असं आदर्श ठेवतं, त्या दिशेने वाटचाल करण्याचे बंधनही त्या राष्ट्रावर असते आणि त्यातूनच जागतिक शांतता, सुरक्षितता, मानवी हक्क जे आहेत त्यांचं संवर्धन होण्यास मदत मिळते. Then since the constitution also included the list of citizens' duty, it fixes the responsibility of the citizen as well. नागरिकांच्या कर्तव्यांचा उल्लेख संविधानात असल्याने नागरिकांची जबाबदारीची सुद्धा निश्चिती होते. नंतर व्हॉट इज ॲडमिनिस्ट्रेशन. आता राज्यकारभार म्हणजे काय बघा. व्हॉट इज इन्क्लुडेड इन द ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ दी कंट्री, म्हणजे देशाचा राज्यकारभार कोणत्या बाबीत सामावलेला असतो हे आपल्याला सांगायचं आहे. Government has to make laws relating to several subjects such as defending the boundaries, protecting the people from external aggression, then eradication of poverty, creating employment, education and health services, enjoyment to commerce and industries, then protection of the weaker section, making policies for the progress of women, children and the tribal people, etc. Government has to bring about desirable changes in the society by implementing laws. In short, government is modern times to have take decisions then related to different issues, right from space research to public cleanliness. This is governance or administration. आता देशाच्या सीमारेषांचे संरक्षण करणे किंवा परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणं हे इथपासून ते अगदी दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, शिक्षण, आरोग्य सेवा, उद्योग व्यवसायात प्रोत्साहन, दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला, बालकं आहेत, आदिवासी समाज जो आहे त्यांना त्यांच्यासाठी काही उपाययोजना, या सगळ्या अनेक विषयांबाबत शासनाला कायदे करावे लागतात. कायद्याच्या अंमलबजावणीद्वारे समाजात योग्य ते बदल घडवून आणावे लागतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास आधुनिक काळातील शासनाला अवकाश संबोधनापासून ते सार्वजनिक स्वच्छतेपर्यंतच्या सर्व बाबीसंबंधी निर्णय घ्यावे लागतात आणि यालाच राज्यकारभार असे म्हणतात. ठीक आहे. हॅविंग अंडरस्टूड द मिनिंग ऑफ कॉन्स्टिट्यूशन अँड गव्हर्नन्स, वी शॅल नाव सी हाऊ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन वॉज मेड. आता तुम्हाला संविधान म्हणजे काय हे नक्कीच कळालं असेल. आता आपण इंडियन कॉन्स्टिट्यूशनबद्दल माहिती जी आहे ती घेणार आहोत. ठीक आहे. बॅकग्राऊंड टू द मेकिंग ऑफ दी कॉन्स्टिट्यूशन्स. आता संविधान निर्मितीची पार्श्वभूमी आपण बघूया. The process of the making of the Indian Constitution started in 1946. The leaders of the freedom movement insisted that independent India will be governed not by the laws made by the British, but by laws made by Indian themselves. A committee was established to prepare the Constitution of independent India. It came to be known as the Constituent Assembly.
ओके, म्हणजे भारताच्या संविधान निर्मितीला 1946 पासूनच सुरुवात झाली. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार जो आहे तो ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल, असा स्वतंत्र चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता आणि त्यानुसार भारताचे संविधान जे आहे ते तयार करण्यात आले. देन इट केम टू बी नोन ॲज द कॉन्स्टिट्यूटंट असेंब्ली, आणि यालाच संविधान सभा, त्या समितीला असं समितीची ओळख जी आहे ती संविधान सभा म्हणून केली जात होती. देन कॉन्स्टिट्यूटंट असेंब्ली, आता संविधान सभा. इंडिया became independent on 15th August 1947. Before that, the British ruled over India. भारत आपला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला आणि त्याआधी भारतावर इंग्रजांचं राज्य होतं. दे हॅड डिवायडेड इंडिया इंटू प्रोव्हिन्स लाईक बॉम्बे, बेंगाल अँड मद्रास फॉर द कन्व्हिनियन्स ऑफ administration. The administration in these provinces was carried out by peoples representing similarly the local princes were carrying out the administration in some areas. Such areas were known as princely state and their chiefs were known as princes. The representative of the princes and the princely state, okay, the representative of the province and the princely states were included in the constituent assembly. म्हणजेच आपला जे भारतावर इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रज सरकारने राज्यकारभाराच्या सोयीसाठी मुंबई, बंगाल आणि मद्रास असे भाग जे आहेत ते त्यावेळेस पाडले होते आणि या भागातील कारभार जो आहे तो तेथील लोकप्रतिनिधीमार्फत चालवला जात होता. त्याचबरोबर देशातील काही भागांचा कारभार जो आहे तो सुद्धा तेथील स्थानिक राजे पाहत होते. अशा अनेक भागांना संस्थाने म्हणत आणि त्यांचे प्रमुख संस्थानिक म्हणून ओळखले जात होते. संविधान सभेत हेच प्रांत जे आहेत आणि संस्थानांचे प्रतिनिधी जे आहेत यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर बघा, देअर वर अ टोटल ऑफ 299 मेंबर्स इन द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली. 299 सदस्य होते या संविधान सभेत आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद वॉज द प्रेसिडेंट ऑफ द कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद कोण होते? त्या संविधानाचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर द कॉन्ट्रीब्युशन ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशा प्रकारे योगदान दिलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉज द चेअरमन ऑफ द ड्राफ्टिंग कमिटीचे ते चेअरमन होते. He had studied in depth the constitutions of different countries of the world. He studied and contemplated by day and night to draft our constitutions. The draft constitution prepared by him was presented to the Constituent Assembly. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांनी त्यांच्या विविध देशांच्या संविधानाचा गाढा जो आहे तो संविधानाचा अभ्यास जो आहे तो खूप खोल असा केलेला होता. त्यांनी अहोरात्र अभ्यास आणि चिंतन करून संविधानाचा मसुदा जो आहे तो तयार केला होता. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला याच संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला होता. Okay, the draft constitution prepared by him was presented to the Constituent Assembly. It was discussed article by article. Many amendments were suggested by different members. Dr. Babasaheb Ambedkar handled the task of presenting the draft, answering the various questions raised on it, making changes in the draft as well as suggestions of the Constitution's Assembly and making every provision of the Constitution flawless.
Due to his contribution towards the making of the constitution, Dr. Babasaheb Ambedkar is called the architect of the Indian Constitution. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणायचे? भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्यांनी प्रत्येक कलमावर चर्चा केली आणि अनेक दुरुस्त्या ज्या आहेत त्यावेळेस सुचवण्यात आल्या. संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्याचे, त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देण्याचे किंवा तसेच संविधान सभेच्या सूचनांनुसार मूळ जो मसुदा होता त्याच्यात फेरबदल करण्याचे, प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचे काम जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं होतं. भारताच्या संविधान निर्मितीतील या योगदानामुळे भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. देन वी आर प्राऊड ऑफ इट, म्हणजे आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे. Discussion in the Constituent Assembly were made on the basis of debate and discussion. A respect of opposing viewpoints and acceptance of appropriate suggestions was a characteristic of the working of the Constituent Assembly. It took 2 years, 11 months and 17 days to complete the writing of the Constitution. There were 12 parts, 395 articles and 8 schedules in the original Constitution. Okay. संविधान सभेत चर्चा आणि विचारविनिमयाच्या आधारे निर्णय जो आहे तो त्यावेळेस घेण्यात आला. विरोधी मतांचा आदर आणि त्यांच्या योग्य सूचनांचे स्वीकार जे ते सुद्धा येथील कामकाजाचे वैशिष्ट्य होते. संविधान पूर्ण लिहून करण्याचे 2 वर्षे 19 महिने आणि 17 दिवस इतका कालावधी त्यांना लागला होता. मूळ संविधानात 22 भाग जे आहेत ते 395 कलमे आणि 8 परिशिष्टे यांचा समावेश होता. त्याच्यानंतर बघा, डू यू नो सम ऑफ वेल नोन मेंबर्स ऑफ कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली वॉज डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद, सरोजिनी नायडू, जे.बी. कृपालनी, राजकुमारी अमृत कौर, दुर्गाबाई देशमुख, हंसाबेन मेहता and others. The noted legal expert B.N. Rao was appointed as the constitutional advisor on legal matters. आणि ह्या संविधान सभेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद किंवा आणखीन बरीच जी मंडळी आहेत त्यांचा समावेश होता. या कायदे तत्त्वज्ञानाची संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार म्हणून या सगळ्यांची नेमणूक जी आहे ती झाली होती. त्याच्यानंतर बघा, द कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली एनेक्टेड द कॉन्स्टिट्यूशन अँड अडॉप्टेड इट ऑन 26 नोव्हेंबर 1949. देअरफॉर 26 नोव्हेंबर इज ऑब्झर्व ॲज कॉन्स्टिट्यूशन डे. म्हणजे देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झाली. या दिवसापासून राज्याचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले आणि म्हणूनच 26 जानेवारी हा जो दिवस आहे या दिवशी आपण हा जो दिवस आहे ह्या दिवशी आपण दिवसापासून भारताचे म्हणजे प्रजासत्ताक दिन जो आहे, ठीक आहे, तो आपण या दिवशी साजरा करतो. बरोबर. इथे आपल्याला पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, त्याच्यानंतर मौलाना आझाद, सरोजिनी नायडू यांचं पिक्चर जे आहे ते दिलेलं आहे. देन डू यू नो यू वुड लाईक युअर क्लास टू रन अकॉर्डिंग टू रूल्स. Wouldn't you? Which rules would you like to include in your list of rules? Prepare a list of rules for your class. आता तुमच्या वर्गाचा कारभार जो आहे तो नियमांनुसार चालावा असे तुम्हाला जर वाटत असेल तर त्यात कोणकोणते नियम जे आहेत ते तुम्ही समाविष्ट कराल आणि वर्गात द्याल. तर त्या नियमांची नियमावली जी आहे ती तुम्हाला तयार करायची आहे. त्याच्यानंतर बघा, डू यू नो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर्स कंट्रीब्युशन वॉज इन द वाईड रेंज ऑफ फ्रंट्स लाईक वॉटर कन्झर्वेशन, फॉरेन पॉलिसी, देन नॅशनल सिक्युरिटी, जर्नलिझम, इकॉनॉमिक्स,
इकॉनॉमिक जस्टिस एक्सेट्रा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान काय काय होते तर जलव्यवस्थापनमध्ये होते, परराष्ट्र संबंध होते, राष्ट्रीय सुरक्षा होत्या, पत्रकारिता होती किंवा अर्थकारण होतं, समाज न्याय होतं. अशा विविध क्षेत्रात त्यांनी स्वतःला सिद्ध केलेला आहे. ठीक आहे. आता इथे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिप्रेझेंटेड द ड्राफ्ट ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन टू डॉक्टर राजेंद्र प्रसाद, प्रेसिडेंट ऑफ कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली. आता इथे खाली आपल्याला इमेज दिला आहे, ज्या इमेजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारतीय संविधानाचा मसुदा जो आहे तो सादर केलेला आहे, ते आपल्याला इमेजमध्ये कळतं आहे. सो फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच कंप्लीट झालेला आहे. होप तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच आवडला असेल, आणि ऑफकोर्स व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला अपकमिंग नोटिफिकेशन जे आहेत ते पोचतील. ओके, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड हॅव अ गुड डे.